निमो पाचकार निमो पाचकार सगळो गाव धुंडाळून झालो। म्हाळवसात निम्याक भलतोच दर इलो। शेवटी सालाबादी बाळगो गावलो आणि निम्याचो प्रश्न मार्गी लागलो। एक शिडो एक निमो दोन बसले जोड्यान। एक शिडो एक निमो दोन बसले जोड्यान। आजे पंजेच दिसले पाचकाराच्या रूपान। आजे पंजेच दिसले पाचकाराच्या रूपान। सगळे जिन्नस लायले पानार। सगळे जिन्नस लायले पानार आणि पंक्तीत उठान दिसता निमो पाचकार। केळीच्या पानार पक्वान्नांची गर्दी झाली। केळीच्या पानार पक्वान्नांची गर्दी झाली। कोशिंबिरीक तर जागाच नाही रवली। गळ्यात गळो घालून बसली। दोडक्या फरसबी चिटकी निवाली। गळ्यात गळो घालून बसली। दोडक्या फरसबी चिटकी निवाली। रस रशीत सोजी पाना बुडसून पसार झाली। रस रशीत सोजी पाना बुडसून पसार झाली आणि अळवातल्या आंबाड्यान तर जागाच सोडली। अळवातल्या आंबाड्यान तर जागाच सोडली। सामाऱ्यात काळ्या वटाण्यांनी दुबकी मारली। सामाऱ्यात काळ्या वटाण्यांनी दुबकी मारली। वड्यांची तर 5 मजली इमारत झाली। भातार सोडली तुपाची धार। भातार सोडली तुपाची धार। पंक्तीत उठान दिसता निमो पाचकार। आज्या पंजांची तर गजाल लांबची। आज्या पंजांची तर गजाल लांबची। हल्ली आये नि बाबाच वाटाक लागली परकी। हल्ली आये नि बाबाच वाटाक लागली परकी। सुखावलेली पित्रा कोणी बघली। सुखावलेली पित्रा कोणी बघली। आज घरची सगळी माणसा एका पंक्तीत जैली। आज घरची सगळी माणसा एका पंक्तीत जैली। थपथपीत त्याल घातला कपाळार। थपथपीत त्याल घातला कपाळार आणि पंक्तीत उठान दिसता निमो पाचकार। आणि पंक्तीत उठान दिसता निमो पाचकार। नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दिगंबर राऊत अशाच नवनवीन कविता आपल्या समोर सादर करीत असतो। तुम्हाला कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।